वेलकम टू इझी वर्ड्स। आज आपण शिकणार आहोत विजिंग याचा मराठी अर्थ आहे श्वास घेत असताना आवाज, घशात गळ गुदमरणे। एक्झाम्पल नंबर 1, ही वॉज विजिंग आफ्टर रनिंग अप स्टेअर्स याचा मराठी अर्थ आहे तो जिन्यावरील धावण्यामुळे घरघर करत होता। तो जिन्यावरील धावण्यामुळे घरघर करत होता। एक्झाम्पल नंबर 2, द डॉक्टर प्रिस्क्राइब्ड मेडिसिन फॉर द विजिंग याचा मराठी अर्थ आहे डॉक्टरांनी घरघर कमी करण्यासाठी औषधे दिली। डॉक्टरांनी घरघर कमी करण्यासाठी औषधे दिली। जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। थँक्स फॉर वॉचिंग।